कितें जालें एक दीस तूं काम करता आसतना स्ट्रायक जालें तुका इनफ ऑफ इनफ इज इनफ म्हणून? नो इतके वर्ष काय माझं काम जाऊक नाही म्हटलं इतके काय फ्रस्ट्रेटेड अँड देन कमिंग बॅक टू असं काय नाही होता. ॲक्च्युली जो माझं चाइल्डहूड अशा भागात गेला की जैसर सस्टेनेबिलिटी इज इन माय ब्लड ॲक्च्युली. म्हटलं आम्ही लहानपणापासून म्हणजे एव्हरी कोंकणी पीपल वर लिव्हिंग इन द विलेजेस, तर तसंच जगणं होता. देन सडनली जेव्हा मी 4 वर्ष औरंगाबाद जेव्हा इंजिनिअरिंगला गेले ना, त्यावेळेस माका ही सगळी बाहेरची लाईफ कळली. म्हटलं पुणे, मुंबई सिटीज आणि औरंगाबाद. सो ॲक्च्युली तेव्हा कळलं की आय एम नॉट सूट हिअर. म्हणजे खंयतरी म्हटल्यार एखादा किंगफिशर असता जो फ्रेश वॉटर ह्यो त्याचं हॅबिटॅट असता आणि त्याका काढून आम्ही काहीतरी राजस्थानच्या वाळवंटात टाकतो, त्यावेळेस त्याका कसा वाटत असताना. सो तो एक कनेक्ट तुटता निसर्गाशी, तो खंयतरी वाटाक लागलो. जेव्हा मी काम करी होते तेव्हा तो सारख्या वाटत राहायचा की आय एम नॉट शूटिंग हिअर. म्हटलं लोक माझ्याकडे एक जो माणूस म्हणून जर मी म्हाका ग्रो जावचें